नमस्कार, मी शीतल. आज आपण बनवणार आहे पॉपकॉर्न. पॉपकॉर्न हे सगळ्यांनाच आवडते, लहान असो किंवा मोठे असो. चला तर बनवूया पॉपकॉर्न. त्यासाठी मी कढाई घेतली आहे. कढाई गॅसवर ठेवली आहे आणि आता आपण गॅस चालू करू. त्यामध्ये मी तेल टाकत आहे आणि याला तापू देऊ. तेल आपण मोठ्या पॉवरवर गरम करून घेऊ. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण गॅसचा पॉवर कमी करून देऊ. मी हे छोट्या साईजचे मक्याचे दाणे घेतलेले आहे. हे तुम्हाला कोणत्याही किराणा शॉपमध्ये मिळेल. मोठ्या साईजचे घ्यायचे नाही, त्यांनी पॉपकॉर्न फुटत नाही. असे लहान साईजचेच घ्यायचे. आपलं तेल इथपर्यंत घ्यायचं की मक्याचे दाणे त्यामध्ये व्यवस्थित बुडले पाहिजे, तेव्हाच ते फुटतात. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकूया. मीठ स्वादानुसार घ्यायचं. आणि मी अर्धा चम्मच हळद टाकते. याला आता आपण मिक्स करून घेऊ. गॅसचा पॉवर कमीच करायचा. कमी पॉवरमध्येच त्याला होऊ द्यायचं, नाहीतर आपले मक्याचे दाणे जळू शकतात. आपले मक्याचे दाणे फुटायला लागले तेव्हा त्याच्यावर झाकण ठेवायचं. बघा, आपले मक्याचे दाणे फुटत आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवू. आपण गॅसचा पॉवर थोडा वाढवू. बघा, आपल्या मक्याचे दाणे किती छान फुटत आहे. आता याचा चटकण्याचा आवाज हळूहळू कमी झालेला आहे. आता आपलं हे झालेलं आहे. बघा, आणि आपण याला बंद करून देऊ. बघा, आपले मक्याचे दाणे जळले नाही आहे, छान झाले आहे, कुरकुरीत. आपण गॅस बंद केलेली आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्हाला माझी ही पॉपकॉर्न रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.